ओमकार साळुंके. ओमकार साळुंके स्मार्ट वॉचचा मानकरी ठरलाय. आजच्या रजनीतील तिसरा स्मार्ट वॉचचा मानकरी ठरला असेल ओमकार साळुंके. त्याला विनंती असेल मित्रा, माझा आवाज जर तू ऐकत असशील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो आणि इंस्टा पेज वरती जाऊन इंस्टाग्राम वरती जाऊन आम्हाला SMS करायचा आहे आणि आम्ही लास्टच्या दिवसापर्यंत पाहणार की तुम्ही आमच्यापर्यंत आहात की नाही. ही आणि टॉसचा बॉस पुढे एकदा ठरलाय. टॉसचा बॉस सुकाई स्पोर्ट नांदळच. दोन्ही वेळा नाणेगाव जिंकले आणि दोन्ही वेळा सामना हरले होते. तिसरा वेळी देखील नाणेगाव जिंकले. रिझल्ट बदललाय बॅटिंग सुकाई स्पोर्ट नांदळच आणि फ्रेंड्स गणपतीपुळे. याच्यामध्ये आजच्या रजनीतील 5वा सामना रंगणार आहे. सुकाई स्पोर्ट नाणेगाव जिंकले आर सिलेक्टेड दर बॅट फर्स्ट. वैयक्तिक पहिला सांगाडून पहिला षटक घेऊन जय समोर आहे तो ईशान आडिवरेकर मॅन फ्रॉम राजापूर.
पहिला चेंडू इथं पहिला चेंडू नो आणि 4 अशा एकूण 5 धावा पाहायला मिळत आहेत. नॉन स्ट्राईक फलंदाज नाव दोन्ही संघाच्या एक अतिरिक्त खेळाडू आमच्या पॅन्डॉल मध्ये पाठवायचा आहे. सामना पंचांनी सामना थांबवायचा आहे. जय एकदा जय पुढचा चेंडू एकदा टॅप केल्याने या 4 धावा पाहायला मिळत आहेत. लागोपाठचा दुसरा चौकार पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा जयचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा पंच केला. चेंडू जातो 2 धावेसाठी. चांगली फटकेबाजी पाहायला मिळते इथे. ईशान याच्याकडून धावा झाल्यात त्या 11 धावा पहिल्या षटकाचा इथे खेळ चालू असताना पुन्हा एकदा बॅकफुट पंच पाहायला मिळतो. 4 धावा चांगली फटकेबाजी पाहायला मिळते ती ईशान आडिवरेकर याच्याकडून आपल्या संघासाठी सलामीसाठी आलाय. पहिल्या षटकाचा खेळ चालू असताना इथे 3 चौकार या षटकामध्ये आतापर्यंत आल्यात त्या ईशान याच्या. पुढचा चेंडू असेल पुन्हा एकदा बॅकफुट पंच 4 धावा या षटकातील 4था चौकार पाहायला मिळतोय तो ईशान कडून. चांगली फटकेबाजी कुठेतरी बॉडी लँग्वेज खालावलेली दिसते ती. फ्रेंड्स गणपती संघाची यादीचा सामना पराभूत झाला होता. नक्कीच तरी आपल्या वाईट +1 अशा एकूण 2 धावा. पुढचा चेंडू खराब क्षेत्ररक्षण 2 धावा. पुढचा चेंडू असेल पुन्हा एकदा पंच केला आणि या 4 धावा दरम्यान षटकाची धावसंख्या होती 27 धावा. पहिल्या षटकात धावफलकावरती 27 धावा. नवीन गोलंदाज अमोल. गोल्डन षटक असेल. जेवढ्या धावा होतील तेवढ्या धावा दुप्पट होतील. जर फलंदाज बाद झाला तर 5 धावा मायनस. पहिल्या चेंडूवरती 4 धावा. 4+4 बोनस अशा एकूण 8 धावा. पुन्हा एकदा अमोल पुढचा चेंडू पुन्हा एकदा पंच केलाय. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. 4+4 8 धावा. पुढचा चेंडू वाईट +1 अशा एकूण 2 धावा पाहायला मिळतात. खराब गोलंदाजी पाहायला मिळते आणि ते मात्र एक जीवदान नक्कीच तरी मी म्हणेन. पुढचा चेंडू 4 धावा. 4+4 8. धावसंख्या 57 धावा. पुढचा चेंडू वाईट +1 4 धावा. पाहूया धावसंख्या 61 धावा. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. षटक अजून संपलेलं नाहीये. धावफलकावरती 61 धावा. एकदा डावाला सुरुवात होते. पुढचा चेंडू मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू अमोलचा. निर्धाव चेंडू
धावसंख्या 2 षटकाखेर 61 धावा. नवीन गोलंदाज वाईट चेंडू. गोलंदाज नाव करण. पुढचा चेंडू करणचा. 4 धावा. चांगली फटकेबाजी पाहायला मिळते ती ईशान याच्याकडून. पुढचा चेंडू करणचा. ना एकदा 4 धावा. पुढचा चेंडू ना एकदा बॅकफूट पण 4 धावा. धावसंख्या झाली ती 74. मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू असताना धावफलकावरती 74 धावा. मात्र इथे वाईट चेंडू. पुढचा चेंडू 4 धावा. धावसंख्या होते ती 79. बिनबाद 79. पाहूया या स्पर्धेतील सर्वोच्च धावसंख्या उभी करतो का इथे सुकाई स्पोर्ट. खरोखर सुंदर फलंदाजी पाहायला मिळते ईशान आडिवरेकर याच्याकडून. दरम्यान 3 षटकांचा खेळ समाप्त होतोय. 3 षटकाखेर धावफलकावरती धावा आहेत त्या 83 धावा. आतापर्यंत सर्वोच्च धावसंख्या 3 षटकामध्ये 83 धावा सुकाई स्पोर्ट संघाच्या फलंदाजांनी जमा केले. सर्वोच्च धावसंख्या 93 आहे. नवीन गोलंदाज मनोज पक्कीये. नो चेंडू +4 अशा एकूण 5 धावा पाहायला मिळत आहेत. पुढचा चेंडू मनोजचा. पुन्हा एकदा नो चेंडू. बॅक टू बॅक दुसरा चौकार पाहायला मिळतोय. कुठेतरी खराब गोलंदाजी मनोज कडून पाहायला मिळते. जो मनोज आधीच्या 3 सामन्यामध्ये पहिले षटक हातात होता तोच मनोज कुठेतरी 4थं षटक हाताळताना पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या होते ती 97 धावा. संघाचं शतक फलकावरती लागतंय. पहिला संघ ठरतोय शतक करणारा. धावसंख्या 101. पुढचा चेंडू ना एकदा 4 धावा. लागोपाठचा 4था चौकार पाहायला मिळतोय. इथे मात्र कुठेतरी हिट विकेट स्वरूपात बाद होतोय फलंदाज. पुढचा चेंडू मनोजचा. 4 धावा. षटक संपतोय. 4 षटक संपताय. 4 षटकाखेर धावफलकावरती धावा आहेत त्या 109. एक गडी बाद 109. आतापर्यंतची सर्वोच्च धावसंख्या 109 धावा झाल्या. पाहूया शेवटचं षटक साई देवरुखकर. समोर आहे ईशान आडिवरेकर. किती धावा जमा करतो या षटकामध्ये. 1 धाव पाहायला मिळते या चेंडूवरती. पंच
नो चेंडू असेल हा. नो +1 अशा एकूण 2 धावा. पुढचा चेंडू साईचा. वाईट +1 अशा एकूण 2 धावा पाहायला मिळत आहेत. साई चांगला फटका 2 धाव्यांसाठी ईशानच्या बॅट मधून. धावा होत आहेत त्या 115 धावा. पुढचा चेंडू मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय तो साई याच्याकडून. एक धाव. धाव संख्या 116. एक गडी बाद. निर्धाव चेंडू सुंदर फटका 4 धावेसाठी. धाव संख्या होते ती 120 धावा. वाईट +1 अशा एकूण 2 धावा. या 4 धावा दरम्यान निर्धारित 5 षटक संपतायत. 5 षटका अखेर धावफलकावरती एक भला मोठा डोंगर पाहायला मिळतोय तो 126 धावा. हॅलो जाऊया सामन्याच्या दिशेने. या ठिकाणी 125 धावा उभ्या केल्या त्या सुकाई स्पोर्ट्स नांदळच या संघाने आणि 126 धावांचं टार्गेट आहे आणि ते टार्गेट पाहूया इथे पूर्ण केलं जाईल का. या स्पर्धेतलं दुसऱ्या रजनीतला हायस्ट स्कोर असेल 125 धावा आणि इथे साई देवरुखकर आणि या ठिकाणी नॉन स्ट्राईक फलंदाजाचं नाव चिन्मय घोगरे. स्ट्राईकला साई देवरुखकर, नॉन स्ट्राईकला चिन्मय. पहिलं षटक घेऊन आलाय हरेश चालके. इथे 9 चेंडू हाताळला गेलाय त्यावरती येतोय सुंदर असा चौकार. 5 धावांनी इथे संघाचं खातं उघडलं जातंय. पाहूया पुढच्या चेंडूवरती देखील साई चौकारामध्ये रूपांतरित करेल का. परंतु इथे 2 धावांसाठी चेंडू जातोय मैदानाच्या बाहेर. हरेश गोलंदाजी मार्कवरून पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन साईसाठी चेंडू मैदानात स्थिरावला यश हळदणकर. चेंडूवरती येतोय निर्धाव चेंडू आपण पाहतोय. त्यानंतर पुढचा चेंडूचा खेळ चालू होत असताना इथे मात्र साईने फटका खेळलाय आणि चेंडू जाईल 2 धावांच्या क्षेत्रामध्ये. 2 धावा अशा रीतीने इथे आता मात्र धाव संख्या उभी होताना दिसते 9 धावा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू खेळण्यासाठी साई सज्ज आणि चेंडू पाठवला जातोय तो 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. इथे मात्र आता चौकार ठोकणं गरजेचं असेल कारण 126 धावा
आपल्याला बनवायचे आहेत, त्याच्यामुळे सुरुवातीपासूनच आक्रमकता दाखवणं गरजेचं आहे आणि त्या दरम्यान इथे एक धाव अतिरिक्त एक स्वरूपात एक धाव इथे जोडली जाते धावसंख्येची. पुन्हा एकदा टॅप केलेला चेंडू जातोय 2 धावांच्या जाहीर क्षेत्रात. षटक समाप्ती होते. धावसंख्या असेल बिनबाद 14. 14 धावा इथे पहिल्या षटकादरम्यान उभारल्या गेल्यात. पाहूया गोल्डन षटक कोण घेऊन येतंय आणि ते यश हळदणकर. जाऊया पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने. मैदानाच्या आतमध्ये चालू असलेला सामना फ्रेंड्स गणपतीपुळे आणि सुकाई स्पोर्ट्स. पहिल्या षटकाचा खेळ संपल्यानंतर इथे प्रारंभ होतोय तो गोल्डन षटकाला. धावसंख्या 14 वरती. आता गोल्डन षटकामध्ये पाहूया किती धावांना उभारी देईल तो चिन्मय. इथे मात्र बॅकफुटवर गेलाय आणि एक धाव इथे जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू जाताना दिसतोय. एक धाव जोडली जाते. इथे एका धावेने नाही तर 4 धावांची गरज आहे आणि नक्कीच तरी मोठा फटका सजवल्यानंतर त्यावरती क्षेत्ररक्षक तिथे उभा ठाकतोय तो हरेश सालके. सुंदर असं क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये केलं जाते. डॉट चेंडू येतोय आणि पुन्हा एकदा बॅट फुटवरती जाऊन इथे पंच केला, परंतु चेंडूला ताकद कमी पडते. चेंडू मैदानाच्या आतमध्ये स्थिरावलेला. निर्धाव चेंडू यश हळदणकर पुढचा चेंडू घेऊन आणि हा पाहतोय आपण स्टेट ड्राईव्ह मध्ये मारलेला सुंदर फटका चौकारामध्ये रूपांतरित केलाय ते चिन्मय याने. त्यानंतर इथे 2 धावांच्या क्षेत्रामध्ये चेंडू जातोय. पाहूया या गोल्डन षटकातला अंतिम चेंडू चौकाराच्या दिशेने पाठवला जाईल का, परंतु इथे मात्र क्षेत्ररक्षक करतोय तो क्षेत्ररक्षक. 2 षटकांची समाप्ती होते आणि धाव संख्या पोहोचले 28 धावा. बॉलर नेम व्हाईट टी शर्ट पियुष. तिसरं षटक घेऊन येतोय. पहिला चेंडू व्हाईट स्वरूपातला आणि ते त्यानंतर व्हाईट चेंडू पुन्हा एकदा व्हाईट. सलग 2 चेंडू वाईट स्वरूपातले हाताळले गेलेत आणि ते मात्र चौकार जाताना दिसतोय. साई आलाय. साई स्ट्राईक वरती. साईला आता मात्र घाई करून चालेल कारण इथे प्रत्येक येणाऱ्या चेंडूवरती चौकार टोकणं गरजेचं आहे. चेंडू हरीशच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू डेड बॉल. ते मात्र सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. निर्धाव चेंडू ठरवला जातोय क्षेत्ररक्षकाकडून. त्यानंतर पाहूया पुढचा चेंडूचा खेळ. नोचा इशारा. नो +1 अशा 2 धावा जोडल्या जातील धावसंख्येशी. पुन्हा एकदा फटका सजवलाय. इथे चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रात. या 2 धावांनी पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित बदलतंय आणि हा चेंडू जातोय चौकाराच्या दिशेने. 4 धावाची भर पडते. पाहूया साई या ठिकाणी पुढच्या चेंडूवरती नो +1 अशा 2 धावा. आता मात्र सामन्यामध्ये कोणत्याही प्रकारची
चुरस दिसत नाही आणि इथे मात्र 4 धावा. षटक समाप्ती होते. 3 षटकानंतर धावसंख्या पोहोचले 48 धावा. पाहूया चौथं षटक कोण घेऊन शादाब खले. आणि आता चिन्मय, पुन्हा एकदा चिन्मय आला स्ट्राईकला आणि इथे जाग्यावरती टॅप केलेला चेंडू मैदानाच्या आतमध्येच स्थिरावलेला निर्धाव चेंडू आपण पाहतोय. पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. इथे मात्र पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण घडतंय हरेशच्या माध्यमातून. निर्धाव चेंडू आणि इथे देखील क्षेत्ररक्षण घडताना दिसतंय शादाब. पाहूया पुढचा चेंडू आणि हा चेंडू मात्र चौकाराच्या दिशेने पाठवला जातोय. पुन्हा एकदा येतोय चौकार. धावसंख्या पोचले 56. मात्र षटक समाप्ती होते. त्यानंतर पाहूया शेवटच्या षटकाचा खेळ. त्यानंतर नवीन फलंदाजाला इथे संधी दिली जाते. शेवटचं षटक पॉवर प्ले षटक असेल. हरेश आला शेवटचं षटक घेऊन. बॅट्समन पॉवर प्ले षटक. 126 धावांचा पाठलाग करत असताना आतापर्यंत धावसंख्या उभारली गेली ती 56 धावा. अब तक 56. त्यानंतर डिक्लेअर स्वरूपात 1 धाव. एक धाव. 58 धावा. पाहूया पुढचा चेंडू हरेशचा. इथे मात्र सुंदर फटका येतोय. चौकाराच्या दिशेने चेंडू जाताना दिसतोय. 4 धावा. आणि हा चेंडू धाव स्वरूपामध्ये आदिष्ट बॉईज संगनायक पाहतो आणि सुकाई स्पोर्ट देवरुख संगनायक पाहायला मिळते. षटकाची समाप्ती होते. विजयी ठरेल तो सुकाई स्पोर्ट्स नांदळच संघ. अभिनंदन. आणि सुकाई नांदळच या रजनीतील शेवटचा सामना असेल. जर का आपल्या लॉर्ड्सचा विचार केला तर जे 2 संघ टॉपला राहणार आहेत ते डबल सेमीफायनल खेळताना दिसतील. म्हणजेच जर का पहिल्या सेमीफायनल मध्ये पराजित संघ झाला तर पुन्हा एकदा संधी उपलब्ध होऊ शकते. परंतु जर का 3 नंबर किंवा 4 नंबर वरती जे संघ